मित्रांनो, सबस्क्राईब करा MPSC माझा यूट्यूब चॅनलला आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट मिळवण्याकरिता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू MPSC माझा. मित्रांनो, आज आपण बघतोय कलम 377 भारतीय दंडसंहिता 1860 इंडियन पिनल कोड असं याला इंग्लिशमध्ये म्हणतात. 1833चा जो चार्टर्ड ॲक्ट आहे यानुसार 1834 मध्ये एक लॉ कमिशन नियुक्त करण्यात आलं होतं आणि हे कोणाच्या अंडर होतं तर जे पहिले लॉ मेंबर होते गव्हर्नरच्या कार्यकारिणीमधले आणि ते होते लॉर्ड मॅकोले. तर यांच्या अंतर्गत हे कमिशन नियुक्त करण्यात आलं होतं. याचा कार्यकाळ होता 1834 ते 1862. हा कायदा तयार झाला 8 ऑक्टोबर 1860 रोजी आणि याला मान्यता त्याच दिवशी म्हणजे 8 ऑक्टोबर 1860ला मिळाली. त्यानंतर ही जी संहिता आहे ही लागू झाली 1/1/1862 म्हणजे 1 जानेवारी 1862 पासून ही संहिता काय झाली तर लागू झाली. आता बघूया 377ची पार्श्वभूमी. 1860 मध्ये लॉर्ड मॅकोलेनी इंडियन पिनल कोडचा मसुदा तयार केला. त्यात 1861 मध्ये कलम 377चा समावेश करण्यात आलेला आहे. या कलमानुसार अनैसर्गिक संबंधांना गुन्ह्याच्या कक्षेत आणण्यात आलं. स्त्री किंवा पुरुष परस्पर संमतीने जरी समलैंगिक संबंध ठेवत असतील तरी तो गुन्हा या कलमा आधारे ठरवण्यात आला व त्यासाठी 10 वर्षाचा कारावास आणि दंड अशा शिक्षेची तरतूद करण्यात आली. त्याचप्रमाणे जर प्राण्यांसोबत लैंगिक संबंध ठेवले जात असतील तर त्यासाठी 10 वर्षाची शिक्षा किंवा जन्मठेपेपर्यंत ही शिक्षा वाढवता येणार होती आणि तसेच दंडाची तरतूद या कलमाअंतर्गत करण्यात आलेली आहे. 2 पुरुष आणि 2 महिलांमधील लैंगिक संबंध या कायद्यानुसार गुन्हा ठरतो. या कायद्यानुसार अशा गुन्ह्यासाठी तात्काळ अटक केली जाते. त्यासाठी वॉरंट काढण्याची गरज नाही. संशयाच्या आधारे किंवा कोणाच्याही सूचनेवरून पोलीस आरोपीला अटक करू शकतात आणि कलम 377 हा अजामीनपात्र गुन्हा आहे. ठीक आहे. आता हे कलम आहे असं मी का म्हणतोय तर हे जेव्हा आपण सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं तेव्हा हे क्लिअर होईल. ठीक आहे. तर नवजीत सिंग जोहर हे संगीत नाटक अकादमी पुरस्कार विजेते असून लोकप्रिय क्लासिकल डान्सर आहेत. त्यानंतर आहेत सुनील मेहरा, हे एक पत्रकार आहेत आणि मॅगझिम या पुरुषांसाठीच्या मासिकाच्या भारतीय आवृत्तीचे ते माजी संपादक आहेत. तसेच ते एक अभिनेते देखील आहेत. त्यानंतर आहेत रितू दालमिया, या एक सेलिब्रिटी शेफ आहेत. शेफ म्हणजे आचारी ज्याला आपण म्हणतो. डिवा या हॉटेल समूहाचे मालक आहेत. तसेच त्यांनी अनेक पुस्तकं जी आहेत ती लिहिली आहेत. त्यानंतर आहे अमरनाथ, हे एक हॉटेल व्यावसायिक आहेत. निमराना हॉटेल जे आहेत याचे ते मालक आहेत. तसेच त्यांना इतिहास आणि स्थापत्यकलेची आवड असल्यामुळे त्यांनी यावर पुस्तकेही लिहिलेली आहेत. यानंतर आहे आयशा कपूर, या उद्योजिका आहेत. तसेच आयशा खाद्य आणि पेय उद्योगाशी त्या संबंधित आहेत. ठीक आहे. तर हे होते 5 मुख्य याचिकाकर्ते. आता LGBTQ कम्युनिटी याचा फुल फॉर्म काय होतो तर L म्हणजे लेस्बियन, G म्हणजे गे, B म्हणजे बायसेक्शुअल, T म्हणजे ट्रान्सजेंडर आणि Q म्हणजे क्युअर. ठीक आहे. आता या निर्णयाला कारणीभूत ठरलेले महत्त्वाचे जे निर्णय आहे ते आपण इथे बघूयात. 2014चा जो निर्णय आहे तो आहे राष्ट्रीय कायदा सेवा प्राधिकरण विरुद्ध भारतीय संघ आणि हा निर्णय होता तृतीय पंथ जे आहे हे तिसरं लिंग हे कोणी मान्य केलं तर सुप्रीम कोर्टाने मान्य केलं. ठीक आहे. आणि तसा केंद्राला आदेश दिला की तृतीय पंथ हे काय आहे तर तिसरं लिंग आहे आणि त्याचा समावेश आज आपण बघतोय प्रत्येक ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर 2017चा जो निर्णय आहे तो आहे पुट्टास्वामी, हे होते निवृत्त न्यायाधीश कर्नाटक हायकोर्टाचे आणि केस होती पुट्टास्वामी विरुद्ध भारतीय संघ. ही एक जनहित याचिका होती जी 2012 मध्ये दाखल करण्यात आली होती आणि यामध्ये आधारची जी अनिवार्यता आहे हिला आव्हान सुप्रीम कोर्टामध्ये देण्यात आलं होतं. 24 ऑगस्ट 2017ला खाजगीपणा हा मूलभूत हक्क आहे हे कोणी मान्य केलं होतं तर सुप्रीम कोर्टाने
मान्य केलं होतं. ठीक आहे. त्यानंतर 2013 मध्ये सुरेश कुमार कौशल विरुद्ध नाज फाउंडेशन, आणि या केसमध्ये जो 2009चा दिल्ली हायकोर्टाचा निर्णय होता तो काय होता, तर कलम 14, 15 आणि 21 अंतर्गत दिल्ली हायकोर्टाने काय म्हटलं होतं, तर समलैंगिकता हा गुन्हा नाही. मात्र हा निर्णय 2013 मध्ये सुप्रीम कोर्टाने काय केला होता, तर बदलला होता. कलम 14 काय सांगतं, तर कायद्यासमोर सर्व काय आहे, तर समान आहेत. कलम 15 सांगतं धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर भेद तुम्ही करू शकत नाहीत. तसेच 21 अंतर्गत जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार तसेच रक्षण करण्याचा अधिकार संविधान प्रत्येक व्यक्तीला देतं, आणि या आधारावर दिल्ली हायकोर्टाने हा निर्णय दिला होता. ठीक आहे. आता बघूयात भारतातील या खटल्याचा प्रवास. 1994 मध्ये एड्स भेदभाव विरोधी आंदोलनादरम्यान 377च्या वैधतेवर प्रश्न उपस्थित करणारी याचिका दिल्ली उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती, पण त्याचा काही फायदा झालेला नव्हता. त्यानंतर 2001 मध्ये नाज फाउंडेशनद्वारे समलिंगी संबंधांना कायदेशीर मान्यता मिळावी यासाठी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली गेली. आता मित्रांनो, नाज फाउंडेशन काय आहे, तर समलिंगी लोकांसाठी काम करणारं एक ऑर्गनायझेशन आहे, आणि यांनी 2004 ते 2008च्या दरम्यान प्रोजेक्ट मिलन हा एक प्रोजेक्ट सुरू केला होता, की ज्यामध्ये समलिंगांच्या हक्कांची बाजू या प्रोजेक्ट अंतर्गत उचलून धरण्यात आली होती. मात्र सप्टेंबर 2004ला उच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावली, आणि त्यामुळे सप्टेंबर 2004 मध्ये याचिकाकर्त्यांनी रिव्ह्यू पिटिशन म्हणजेच पुनर्विचार याचिका जी आहे ती न्यायालयात दाखल केली. मात्र तीही नोव्हेंबर 2004 मध्ये उच्च न्यायालयाने काय केली, तर फेटाळली. त्यामुळं डिसेंबर 2004 मध्ये हे जे याचिकाकर्ते आहे ते सुप्रीम कोर्टात गेले आणि त्यांनी या निर्णयाला आव्हान दिलं. तेव्हा एप्रिल 2006 मध्ये सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाची सुनावणी करण्याचे आदेश कोणाला दिले, तर दिल्ली हायकोर्टाला दिले. त्यानंतर दिल्ली हायकोर्टाने सरकारला याबाबत आपले मत व्यक्त करण्यासाठी वेळ दिला, आणि सप्टेंबर 2008 मध्ये सरकारनं आपले म्हणणे मांडण्यासाठी काही वेळ मागून घेतला. त्यानंतर 2 जुलै 2009 हा याचिकाकर्त्यांसाठी गोल्डन दिवस ठरला, कारण त्या दिवशी उच्च न्यायालयाने समलिंगी संबंध हा गुन्हा नसल्याचा निर्वाळा दिला, आणि यासाठी भारतीय घटनेतील कलम 14, 15 व 21 यांचा दाखला दिला. हे कलम काय आहे हे जस्ट आपण मागं बघितलं. आणि हे निर्णय देणारे कोण होते, तर मुख्य न्यायाधीश होते AP शाह आणि न्यायाधीश मुदलियार. ठीक आहे. त्यानंतर हा जो निर्णय आहे याला आव्हान सुप्रीम कोर्टात देण्यात आलं, आणि 11 डिसेंबर 2013ला सुप्रीम कोर्टाने हा निर्णय वापस घेतला. सुप्रीम कोर्टाच्या मते समलिंगी संबंध हा गुन्हाच आहे असे म्हणण्यात आले, तर कलम रद्द करण्याचा हा अधिकार आम्हाला नसून सरकारला आहे असं कोणा सुप्रीम कोर्टानं सांगितलं. आणि हे निर्णय देणारे होते न्यायाधीश GS सिंघवी व न्यायाधीश SJ मुखोपाध्याय. त्यानंतर या निर्णयाच्या विरुद्ध 2014 मध्ये नाज फाउंडेशन तर्फे पुन्हा पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली. मात्र निकालात हस्तक्षेप करण्यासारखे ठोस कारण नाही या आधारावर सुप्रीम कोर्टाने ही याचिका काय केली, पुन्हा फेटाळून लावली. त्यानंतर फेब्रुवारी 2016 मध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतला की ठीक आहे, क्युरेटिव्ह प्लीच्या आधारे 5 न्यायाधीशाच्या खंडपीठाद्वारे ही सुनावणी घेतली जाईल. मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्या, क्युरेटिव्ह प्ली म्हणजे काय असते, याला उपचारात्मक याचिका असं म्हटलं जातं, आणि हा शेवटचा न्यायालयीन पर्याय असतो. याच्यानंतर जे काय असतं ते सर्व काम संसदेचं असतं, न्यायालयाच्या अंतर्गत काही राहत नाही. ठीक आहे. न्यायालयीन निर्णयात जर विसंगती असेल तर क्युरेटिव्ह प्ली दाखल करता येते. मात्र याचा निर्णय घ्यायचा जो अधिकार आहे तो कोणाला आहे, तर सुप्रीम कोर्टाचं जे चेंबर आहे तर फक्त तेच क्युरेटिव्ह प्लीवर निर्णय घ्यायचा आहे की नाही हे ठरवत असते. ठीक आहे. तर हा अधिकार कोणाचा आहे, तर सर्वतः त्या चेंबरचा असतो. त्यानंतर क्युरेटिव्ह प्ली जी आहे ही संकल्पना सुप्रीम कोर्टाने सर्वात पहिले कधी स्वीकारली, तर ही स्वीकारली 2002 मध्ये. यामध्ये रूपा अशोक हारा व अशोक हुर्रा आणि अन्य याच्या बाबतीत हा निर्णय घेण्यात आला होता, कारण त्यावेळी एक प्रश्न उपस्थित झाला होता, आणि तो होता की
एखाद्या पुनर्विलोकन याचिकेवर बहिष्कार टाकला गेला, तसेच सर्वोच्च न्यायालयाने जर अंतिम निर्णय दिला असेल तर त्या विरोधात काही ऑप्शन्स अवेलेबल आहेत का, आणि त्यासाठी मग क्युरेटिव्ह प्ली दाखल करता येईल हे सुप्रीम कोर्टाने मान्य केलं होतं. ठीक आहे. आणि त्यानंतर 24 ऑगस्ट 2017 मध्ये सुप्रीम कोर्टाने सर्वात मोठा एक निर्णय दिला आणि तो होता खाजगीपणा हा मूलभूत अधिकार आहे असं सुप्रीम कोर्टाने मान्य केलं होतं. आणि यातच त्यांनी लैंगिक हक्कावर एक भाष्य केलं होतं आणि ज्यात त्यांनी म्हटलं होतं की लैंगिक प्राधान्यक्रम ठरवण्याचा अधिकार हा प्रत्येक व्यक्तीला आहे. आणि त्याच आधारे जानेवारी 2018 मध्ये 2013च्या निर्णयाचा पुनर्विचार करण्याचे सुप्रीम कोर्टाने काय केले, मान्य केले. त्यानंतर सर्व सुनावण्या होऊन 17 जुलै 2018ला सर्व सुनावणी पूर्ण झाली आणि न्यायालयाने आपला निर्णय काय केला, राखून ठेवला आणि 6 सप्टेंबर 2018 रोजी हा निर्णय जाहीर केला, ज्यामध्ये कलम 377 IPC कलम 377 हे प्रौढ व्यक्तींच्या हक्कांवर मर्यादा आणणारे आहे हे मान्य केले. तर मित्रांनो, हे जे निर्णय दिलेला आहे हे 5 न्यायमूर्तीचं खंडपीठ होतं आणि यामध्ये होते सरन्यायाधीश दीपक मिश्रा, न्यायमूर्ती फली नरिमन, न्यायमूर्ती AM खानविलकर, न्यायमूर्ती चंद्रचूड आणि न्यायमूर्ती इंदू मल्होत्रा. मित्रांनो, हा जो निर्णय दिला सुप्रीम कोर्टाने यामध्ये 493 पेजेसचं जे आहे स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि यामध्ये सर्वात मोठं जे स्पष्टीकरण आहे तर ते आहे न्यायाधीश चंद्रचूड यांचं आणि ते आहे 181 पानाचं. तसेच सरन्यायाधीश दीपक मिश्रा आणि जे खानविलकर आहेत यांनी दोघं मिळून 166 पानाचं, तसेच फली नरिमन यांनी 96 पानाचं, तर इंदू मल्होत्रा यांनी 50 पानाचं स्पष्टीकरण, असं टोटल 493 पानाचं स्पष्टीकरण हे दिलेलं आहे. आता सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं ते बघूयात. समलैंगिकता हा गुन्हा नाही. IPCतील कलम 377 मुळे भेदभाव आणि घटनेतील तत्वांचे उल्लंघन झालेले आहे. 2 प्रौढ व्यक्तींमध्ये, इथे लक्षात घ्या प्रौढ हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, 2 प्रौढ व्यक्तींमध्ये सहमतीने झालेले समलैंगिक संबंध हा गुन्हा नाही. हेच संबंध महिला आणि मुलांना हानी पोहोचवणारे नाहीत. तसेच समलैंगिक संबंध हा प्रत्येकाच्या वैयक्तिक पसंतीचा मुद्दा आहे. माणसाला जीवन जगण्याचा मूलभूत अधिकार आहे. हा अधिकार LGBT समुदायालाही लागू आहे. त्या अंतर्गत त्यांना आपले खाजगी आयुष्य जगण्याचा अधिकार आहे. हा अधिकार जर LGBT समुदायाकडून हिरावून घेतला तर त्याच्यावर अन्याय होईल. कलम 377 हे तर्कहीन आहे. LGBT समुदायाला अन्य नागरिकांप्रमाणे समानतेचा अधिकार आहे. जेव्हा लोकांच्या स्वातंत्र्याचा प्रश्न येतो तेव्हा समाज काय म्हणेल याला जागा उरत नाही. LGBT समुदायातील व्यक्तींनाही इतर भारतीयांप्रमाणेच समान नागरी हक्क आहेत. प्रत्येक व्यक्तीने लैंगिक अग्रक्रम निश्चित करणे हे नैसर्गिक आहे. लैंगिकतेच्या आधारावर एखाद्याबरोबर दुजाभाव करणे म्हणजे त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणे होय. तसेच देशात सर्वांना समान अधिकार असायला हवेत. देशात सर्वांना सन्मानाने जगता आले पाहिजे. इंद्रधनुष्याच्या रंगाचा झेंडा हा LGBT समुदायाचा प्रतीक आहे असं सांगतानाच प्रत्येकानं आज आकाशात इंद्रधनुष्य शोधायला हवे असे मत जे सरन्यायाधीश आहे दीपक मिश्रा यांनी व्यक्त केले होते. हा झेंडा काय आहे हा शेवटी आपण बघणारच आहोत. समलैंगिक संबंध हा गुन्हा नसल्याचे सांगतानाच अल्पवयीन मुले आणि प्राणी यांच्याशी अनैसर्गिक संभोग करणे हा कलम 377 अंतर्गत अजूनही गुन्हा आहे. म्हणून मी काय म्हणत होतो तर 377 कलम काय आहे, काय होतं असं आहे का, तर नाही. यामध्ये फक्त जे प्रौढ व्यक्ती आहे यांना संमती दिलेली आहे आणि तीही जर सहमताने असेल तर. मात्र जर बळजबरी तिथेही असेल तरी तो गुन्हा अजूनही मान्य करण्यात आलेला आहे. आता या निर्णयासाठी केंद्र सरकारचं मत काय होतं तर ते आपण बघूयात. युक्तिवादादरम्यान केंद्र सरकारने 2 प्रौढांनी परस्पर संमतीने केलेल्या संबंधांना गुन्हा ठरवण्याचे जो निर्णय आहे हा निर्णय न्यायालयाच्या सतसत विवेक बुद्धीवर सोडला होता. मात्र जी अल्पवयीन मुलं आहेत
प्राणी आहे त्याच्याशी जर हा संबंध होत असेल तर त्यासाठी मात्र दंडात्मक तरतूद ही कायम असली पाहिजे अशी भूमिका सरकारने घेतली होती आणि त्याच आधारे हा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला आहे, ज्यामध्ये प्रौढांना सहमतीने संबंध ठेवण्यास परवानगी देण्यात आली आहे, मात्र अल्पवयीन मुले आहेत किंवा स्त्रिया आहेत किंवा अन्य प्रौढ आहेत तसेच प्राणी आहेत, जर यांच्यावर बळजबरी झाली तर मात्र हा गुन्हा अजूनही कायम आहे, कारण 377 हे कलम अजूनही IPC मध्ये काय केलेलं आहे तर तसं आहे तसं ठेवण्यात आलेलं आहे, फक्त प्रौढांना संमती याद्वारे दिलेली आहे. ठीक आहे. आता बघूयात समलैंगिक संबंधांना मान्यता देणारे देश. यामध्ये भारत हा जगातील 127वा देश ठरलेला आहे. समलैंगिक संबंधास कायदेशीर मान्यता देण्याची प्रक्रिया 1989 मध्ये डेन्मार्कमध्ये सर्वात प्रथम सुरू झाली होती. डेन्मार्क या देशाने समलैंगिक जोडप्यांना विवाहित दाम्पत्याचा समान दर्जा दिला होता. तसेच नेदरलँड हा पहिला देश आहे ज्याने समलैंगिक जोडप्यांना डिसेंबर 2001 मध्ये पूर्ण विवाहाचा अधिकार दिला होता. बेल्जियमने 2003 मध्ये, स्पेनने 2005 मध्ये, कॅनडाने सुद्धा 2005 मध्ये, तसेच दक्षिण आफ्रिकेने 2006 मध्ये हा निर्णय दिला आणि आफ्रिका खंडामध्ये हा पहिला देश होता ज्याने समलैंगिक संबंधास कायदेशीर मान्यता दिलेली होती. त्यानंतर नेपाळमध्ये 2007 मध्ये सुप्रीम कोर्टाद्वारे लैंगिक संबंधाच्या विरोधात जेवढेही कायदे आहेत हे रद्द करण्यात आले होते आणि समलैंगिक संबंधास मान्यता दिली होती. 2008 मध्ये नॉर्वे व स्वीडन, यानंतर 2010 मध्ये आइसलँड, पोर्तुगाल व अर्जेंटिना. अर्जेंटिना हा लॅटिन अमेरिकेतील पहिला देश ठरला होता ज्यांनी अशी संमती दिली होती. त्यानंतर 2012 डेन्मार्क, 2013 उरुग्वे, त्यानंतर 2013 मध्ये फ्रान्स, ब्राझील व न्यूझीलंड. न्यूझीलंड अशी संमती देणारा पहिला आशिया पॅसिफिक देश होता. त्यानंतर इंग्लंड व वेल्स 2013 हे UK मधील पहिले देश होते. 2014 स्कॉटलँड, 2014 फिनलँड, 2015 आयर्लंड. लोकप्रिय मताद्वारे ही मान्यता देणारा पहिला देश कोण आहे तर तो आहे आयर्लंड. 62% लोकांनी यांच्या समर्थनार्थ वोटिंग केलं होतं आणि त्या आधारे हा निर्णय देण्यात आला होता. 2015 ग्रीनलँड हे जगातील सर्वात मोठा आइसलँड आहे आणि यांनी हा निर्णय 2015 मध्ये दिलेला आहे. 2015 मध्ये अमेरिकेचं जे सर्वोच्च न्यायालय आहे यांनी समलिंगी विवाहाला मान्यता दिली. 4 वर्षेस एक या बहुमतानं हा निर्णय अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाने दिला होता. त्यानंतर कोलंबिया 2016, 2017 मध्ये जर्मनी, माल्टा व ऑस्ट्रेलिया यांनी, तर 2018 मध्ये भारताने हा निर्णय दिलेला आहे. मित्रांनो, आता बघूयात समलैंगिकांसाठी जो ध्वज आहे, ठीक आहे, त्यांचा उल्लेख सुप्रीम कोर्टाने सुद्धा केलेला आहे. हा ध्वज काय आहे तो आपण बघूयात. तर मित्रांनो, सॅन फ्रान्सिस्को येथील एक कलाकार, सैनिक आणि समलैंगिक हक्क कार्यकर्ते असलेले गिल्बर्ट बेकर यांनी हा ध्वज तयार केला आहे आणि 1978 मध्ये जेव्हा हा ओरिजिनल ध्वज तयार करण्यात आला तेव्हा यामध्ये 6 कलर होते. मात्र 25 जून 1978 ला यामध्ये सुधारणा करण्यात आली आणि +2 कलर, म्हणजे आज या ध्वजावर 8 कलर आहेत. ठीक आहे. आता हे कलर आपण बघूयात. जो पिंक आहे, ज्याला आपण गुलाबी म्हणतो, हा लिंगाच्या संबंधित असणारा रंग आहे. त्यानंतर लाल जो रंग आहे हा जीवनाशी संबंधित, नारंगी जो रंग आहे हा उपचारात्मक, पिवळा रंग सूर्यप्रकाश, हिरवा रंग निसर्गासाठी, आकाशी रंग हा कलेसाठी, अस्मानी म्हणजेच इंडिगो जो रंग आहे हा सेरेनिटी म्हणजे काय होते तर एकता, आणि व्हायोलेट जो जांभळा रंग आहे हा अंतरात्मा किंवा शांततेसाठी हा रंग स्वीकारण्यात आलेला आहे. मित्रांनो, ते एक गोष्ट आणखी एक लक्षात घ्या. 42वा जो लॉ कमिशन रिपोर्ट होता, जे 5वं लॉ कमिशन होतं, चेअरमन होते KVK सुंदर आणि याचं हेडिंग जे होतं ते होतं IPC. ठीक आहे, म्हणजे इंडियन पिनल कोड. आणि यामध्ये असा कुठलाही उल्लेख करण्यात आलेला नव्हता की 377 हे रद्द करण्यात यावं किंवा यामध्ये सुधारणा करण्यात याव्यात. हे महत्त्वाचं याच्यासाठी आहे कारण सुप्रीम कोर्टाने याचा उल्लेख इथे केलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हे महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. 42वा लॉ कमिशन रिपोर्ट, आणि लॉ कमिशन किती होतं तर ते होतं 5वं. ठीक आहे, 1971 मध्ये याची नेमणूक करण्यात आली होती. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर नक्कीच लाईक व शेअर करायला विसरू नका. तसेच
तुमच्या काही समस्या, काही सूचना असतील तर कमेंट बॉक्स तुमच्यासाठी सदैव खुला आहे. तुम्ही नक्कीच आमच्याशी संपर्क साधू शकता. ठीक आहे. थँक्यू फ्रेंड्स.